तुमचं नाव? माझं नाव संजय लाला सोनवलकर, गाव राजुरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तुम्ही दूध धंदा किती वर्षापासून करताय? मी साधारण 2013 पासून दूध धंदा करतोय. किती गायीपासून सुरुवात केली ती? सुरुवातीला 2 गायीपासून सुरुवात केली ती. 2 गायीपासून सुरुवात केली. आज तुमच्या गोट्यामध्ये किती गाय आहेत? आता एकूण 15 गायी आणि 4 कालवड्या आहेत. दूध किती आहे तुमचं? दूध आता 160-70 लिटर आहे. तुमच्या दुधाची क्वालिटी काय लागते? दुधाची क्वालिटी 3.8 ते 4.0 आणि एसएनए 5-6-8-7 लागतो. तर ते मागं जे दिसतोय तुमचा मुक्त संचार गोठा आहे, हां. तर हा मुक्त संचार गोट्याची संकल्पना तुमच्या डोक्यामध्ये कशी आली? आमचं सुरुवातीला 2-3 गायी झाल्यानंतर गोविंद डेअरीशी कॉन्टॅक्ट झालं आणि गोविंद डेअरीच्या फील्ड ऑफिसरांनी आम्हाला म्हणजे माहिती दिली. मुक्त संचार गोट्याबद्दल माहिती दिली. संचार गोट्यामुळे फायदा होतो, कष्ट कमी होतं, गायांची तब्येत चांगली राहते आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा गोटा मुक्त संचारचा केला. किती वर्ष झाला हा तुम्ही मुक्त संचार गोटा केलाय? मुक्त संचार गोटा केलेला 5 वर्ष पूर्ण झाली. 5 वर्ष पूर्ण झाली. तुम्हाला अजून काय फायदा जाणून आला का मुक्त संचार गोटा केल्यामुळे? मुक्त संचारचे अनेक फायदे आहेत. मुक्त संचारमुळे गायांना 24 तास पाणी मिळते, तिला भरपूर विश्रांती मिळते. दुसरी गोष्ट, गायांना आजार होत नाही. तिसरी गोष्ट, आपलं स्वतःचं कष्ट कमी पडतं. 24 तास पाण्याची सोय होते आणि गाय तिच्या मनाने बसू शकते, हिंडू शकते, फिरू शकते. म्हणजे गायीला पाहिजे असं. हा हा, असं म्हणजे बऱ्याचशा गोष्टींचा फायदा आहे. पाहिजे अशा गोष्टी गायींना मुक्त संचारमुळे मिळतात. म्हणजे तिला करता येतं, तिच्या मनानुसार तिला वागता येतं. बरं, तुमचं म्हणणं आहे की मुक्त संचारमुळे आजाराचं पण प्रमाण कमी होतं. हो. तर तुम्ही 4 ते 5 वर्ष झालं गोटा केलेला आहे. तुमच्या आजाराचं प्रमाण म्हणजे कसं राहतं? तुमचे डॉक्टर वगैरे कसं नियोजन आहे महिन्याचं? तसं काय नाही, शक्यतो आमचं अगदी 90-95% आजार नाहीच गोट्याला कसलाच. मस्टडीचा तर विषय कसलाच येत नाही. बाकीचं कुठलं लसीकरण असल्यामुळं गोचिडताप किंवा कुठलं काय लाळीचं, याच्या सगळ्या लशी असल्यामुळं तो पण साथीचा आजार येत नाही. बरं, तुमचं म्हणणं असं आहे की मुक्त संचार गोटा केल्यामुळं जे मास्टायटिस होतोय जनावरांना वारंवार, तो मास्टायटिस होत नाही. त्याचं कारण काय? बरं, मास्टरटीचं म्हणजे स्वच्छता आहे ना, कोरड्या जागात गाय बसली जाते ना नेहमी, आणि व्यायामामुळं तिचं सगळं व्यवस्थित शरीराचं ठेवण राहते आणि कासाचा पण व्यायाम होत असल्यामुळं काय तिला मास्टरटीस व्हायचा विषयच येत नाही. बरं. आणि जे गोट्यामध्ये तुमचं खत दिसतंय, एखादी कोंबड्या वगैरे विस्कटतायत, तर मुक्त संचार गोट्यामध्ये खताची क्वालिटी तुमच्या कशी होते तयार, आणि शेतीला काय उपायकारक कसं आहे, ते फायदेशीर कसं आहे? ते आपल्या ह्या साध्या खतापेक्षा हे चांगलं आहे, कारण खत एकतर ओलं राहत नाही, भुसभुशीत राहतं आणि त्यात गायांची रोजची जवळजवळ 24 तासांची 20 जनावरं सगळी म्हणजे यांची मुतारी त्यात पडते आणि शेणाचं मुतारीचं ते मिश्रण होऊन आणि कोंबड्यामुळे विस्कटलं झाल्यामुळे भुसभुशीत खत तयार होते आणि ते आपल्या साध्या खतापेक्षा जास्त उपयुक्त आहे शेतीला. बरं. तर आता तुम्ही शेती सुद्धा सेंद्रिय केलेली आहे, तर सेंद्रिय शेतीमध्ये अजून कशाचा वापर करता तुम्ही? आम्ही जीवामृतचा वापर करतो. जीवामृत तयार करता तुम्ही आणि वापरता? बरं. इतर शेतकऱ्यांना काय सांगताल? इतर शेतकऱ्यांना हे चांगलं फायदेशीर आहे. केलं तर ह्याला म्हणजे कसं 0 बजेट आहे, त्याला ज्यादा खर्च नाही आणि शिवाय शेती चांगली सदृढ येते. प्रत्येक पिकाला त्याचा फायदा पण होतो, म्हणजे खर्च कमी आणि फायदा पण जास्त आणि आपल्याला कष्ट पण कमी पडते. ते बाकीच्या शेतकऱ्यांनी सुद्धा करायला काही हरकत नाही. ठीक आहे, धन्यवाद.